नमस्कार मित्रांनो, आपले निखिल अंबिकर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. सो मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ग्रॅव्हिटेशन जे सायन्स पार्ट 1 आपलं जे चॅप्टर आहे त्या चॅप्टर आज आपण या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. आता चॅप्टर स्टार्ट करण्याआधी आपलं जो ग्रॅव्हिटेशन चॅप्टरचं नाव काय आहे, ग्रॅव्हिटेशन. सो ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय याबद्दल आपण थोडी माहिती घेऊ आणि या चॅप्टरमध्ये आपला कोणकोणत्या मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे यामध्ये आपल्याला स्टार्टिंगला दिलंच आहे त्यांनी. मग असं ते ग्रॅव्हिटेशन आहे, मग त्यानंतर सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स आहे, त्यानंतर केपलर्स लॉ, व्हॉट आर द 3 केपलर्स लॉ, त्यानंतर न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन अँड आफ्टर दॅट एक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ. जी ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे अर्थची त्याच्यामुळे सर्टन ऑब्जेक्ट्सवर एक ॲक्सलरेशन फोर्स ॲक्ट होतो, त्या फोर्सचा स्टडी करायचा आहे. त्यानंतर फ्री फॉल म्हणजे काय, त्यानंतर इस्केप वेलॉसिटी म्हणजे काय. तर चला सुरुवात करूया. तर बघा, आपला जो पहिला मुद्दा आहे तो आहे ग्रॅव्हिटेशन. सो आपण लाईन बाय लाईन जाऊ म्हणजे आपलं पुस्तक पण फिल्टर होईल आणि आपला अभ्यास पण होईल. बघूयात. सो ॲज वी हॅव लर्न द फिनॉमिनन ऑफ ग्रॅव्हिटेशन वॉज डिस्कवर्ड बाय सर आयझॅक न्यूटन. तुम्हाला माहितीच आहे ग्रॅव्हिटेशन कोणी डिस्कवर केलं आहे, तर सर आयझॅक न्यूटन. So as the story goes, he discovered the force by seeing an apple fall from a tree on the ground. तर तुम्हाला ती गोष्ट माहितीच आहे की न्यूटन झाडाखाली बसला होता, ते ॲपल सफरचंद खाली पडलं. त्याला विचार आला की हे सफरचंद खालीच का पडलं, वर का नाही गेलं, साईडला का नाही गेलं, खालीच का आलं. त्याला तो प्रश्न पडला. त्याने त्या प्रश्नावर काम केलं. मग त्याला असं निष्कर्ष प्राप्त झाला की याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स असं म्हणतात. तर पाहू त्याने कशा प्रकारे डिराईव्ह केलं, काय केलं. सो ही वंडर व्हाय ऑल ॲपल्स फॉल व्हर्टिकल डाऊनवर्ड नॉट ॲट ॲन अँगल अँड द व्हर्टिकल, वाय डू दे नॉट फ्लाय ऑफ होरिझॉन्टल इन डिरेक्शन. तोच विचार केला त्याने. सो आफ्टर मच थॉट he came to the conclusion that the earth must be attracting the apple towards itself and this attractive force must be directed toward the center of the earth. ओके, थोडा विचार विमर्श केल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की अर्थकडे अशा प्रकारची काहीतरी फोर्स आहे जी ह्या ॲपल्सला तिच्याकडे खेचते आहे. त्याला आपण ॲट्रॅक्टिव्ह फोर्स म्हटलं आहे, कारण की आपल्याकडे खेचून घेते म्हणून त्याला ॲट्रॅक्टिव्ह फोर्स म्हटलं आहे. आणि त्या फोर्सची डिरेक्शन आहे, इट इज डिरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ. सो असं त्याने निष्कर्ष काढला. सो द डिरेक्शन फ्रॉम द ॲपल ऑन द ट्री टू द सेंटर ऑफ द अर्थ is the vertical direction at the position of the apple and thus the apple falls vertically downwards. ओके, सो या ठिकाणी ॲपल खाली पडते, पण ॲपलवर कोणता फोर्स लागतोय, ग्रॅव्हिटेशन फोर्स लागतोय. तेव्हा माहीत नव्हतं बट एक फोर्स लागतोय जो की अर्थ अप्लाय करते त्या ॲपलवर. ओके, सो तो अर्थ अप्लाय करते फोर्स, तर त्या ॲपल फोर्स जो अप्लाय होतोय त्या फोर्सची डिरेक्शन टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ आहे. त्यामुळे ते जे ॲपल आहे ते झाडावरून 90 डिग्री म्हणजे व्हर्टिकली डाऊनवर्ड्स टुवर्ड्स द सेंटर ऑफ अर्थ येते आहे आणि आपल्या अर्थच्या सरफेसवर पडते आहे. ओके, बघा या ठिकाणी आपण पाहू शकतो टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ. या ठिकाणी त्यांनी मून पण दिला आहे, म्हणजे या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स मूनवर सुद्धा आपला ॲक्ट होतो याचं उदाहरण त्यांनी दिलं आहे. त्यामुळेच मून रिव्हॉल्युशन आपल्या अर्थभोवती करतो. पाहूयात काय विषय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कशाप्रकारे ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे तो आपलं रिव्हॉल्व करतो अर्थभोवती, तो तर डायरेक्ट पृथ्वीवर येऊन पडायला हवा, बट नाही. त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते आपण पुढे पाहू. ओके, तर चला पुढे जाऊयात. सो फिगर 1.1 ऑन द लेफ्ट शोज अन ॲपल ट्री ऑन द अर्थ. द फोर्स ऑन अन ॲपल ऑन द ट्री इज टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ. बघा, फोर्सची डिरेक्शन काय आहे, टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ. that is along the perpendicular from the position of the apple to the surface of the earth. Perpendicular आहे. So this figure also shows the gravitational force between the earth and the moon. बघा, अर्थ अँड द मून सोबत पण ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं रिलेशन दाखवत आहे. द डिस्टन्स इन द फिगर आर नॉट अकॉर्डिंग टू स्केल. ओके, सो दे हॅव मेन्शन दॅट की अशा प्रकारचं आपण फक्त उदाहरण दिलं आहे या ठिकाणी. ओके, so Newton thought that if the force of gravitation acts on apples on the tree at different heights from the surface of the earth, can it also act on objects at even greater heights, much farther away from the earth, like for example the moon? Can it act on even farther objects like the other planets and the sun? बघा,
आता त्या ठिकाणी परत न्यूटनला असा प्रश्न पडला की जर असा फोर्स त्या ॲपलवर ॲक्ट होतोय तर असा फोर्स अजून काही ऑब्जेक्ट्सवर ॲक्ट होईल का, जे काही फर्दर डिस्टन्सवर आहेत आपल्या अर्थपासून. फॉर एक्झाम्पल मून झाला, त्यानंतर अदर स्टार्स झाले, अदर प्लॅनेट्स झाले, त्यांच्यावर पण अप्लाय होत असेल का अशा प्रकारचा फोर्स. तर याचं उत्तर मला तुमच्याकडून हवं आहे. तुम्ही विचार करा, असं होत असेल का की मूनवर सुद्धा ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट होत असेल का. ओके, पण होत असेल तर मग तो जो मून आहे किंवा तो जो अदर प्लॅनेट आहे तो आपल्या अर्थवर येऊन का नाही पडत ॲज सिमिलर टू ॲपल. याचं एक्सप्लेनेशन मला तुमच्याकडनं हवं आहे. मी सांगेलच, पण आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये याचा आन्सर देऊ. मी इथे लिहून ठेवतो, नेक्स्ट लेक्चर आन्सर पाहिजे याचा. ओके, सो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू, जे आपण रिव्हिजन घेऊ तेव्हा. सो हे झालं ग्रॅव्हिटेशनची थोडीफार थोडक्यात माहिती आपण घेतली, कशाप्रकारे शोध लावला गेला, कशाप्रकारे न्यूटनने डिस्कवर केलं. ओके, सो आता आपल्या या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे फोर्स अँड मोशन. सो वी हॅव डिस्कस्ड अबाउट, we have a little overlook about the gravitation. So we will now discuss about force and motion. What is force and what is motion? So we have seen that a force is necessary to change the speed as well as the direction of motion of an object. Okay, so we know that the force is a very necessary factor which by which we can change the speed as well as the direction of any moving object. We can change the motion of that object. सो हे आपल्याला न्यूटन्स लॉज ऑफ मोशनमध्ये समजेल. न्यूटन्सचे तुम्हाला जर 3 लॉ माहीत असेल तर तुम्हाला हे लक्षात येईल. सो बघा या ठिकाणी खाली म्हटलं आहे, कॅन यू रिकॉल व्हॉट आर द न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. हाऊ कॅन यू डिफाईन द लॉज ऑफ मोशन. सो या ठिकाणी तुम्हाला लॉज ऑफ मोशन दिसतील स्क्रीनवर. त्यानंतर आता आपण इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट. फोर्स म्हणजे काय, तर फोर्स इज इक्वल टू एम ए, मास इंटू एक्सलरेशन. Okay, and the motion, any object in the speed which has its speed velocity is called as in motion. So the introduction to scientist. Now we will get introduced with the great scientist Sir Isaac Newton. Let's see. So was one of the greatest scientists of recent times. He was born in England. He gave his laws of motion, equations of motion and theory of gravity in his book Principia. So ह्या बुकचं नाव तुम्ही लक्षात ठेवा, Principia. काय दिलं त्यात, laws of motion, equations of motion and theory of gravity. So before this book was written, Kepler had given 3 laws describing planetary motions. So हे बुक पब्लिश व्हायच्या आधी जो केपलर होता त्याने 3 लॉज मांडले होते रिगार्डिंग द प्लॅनेटरी मोशन्स. प्लॅनेटच्या मोशन्स कशा आहेत त्याच्या बाबतीत. However, the reason why planets move in a way described by Kepler law was not known. ओके, तुमचं जे आन्सर आहे त्या क्वेश्चनचा जो तुम्हाला विचारला आहे मी, की जो मून आहे तो अर्थवर येऊन का नाही पडत, बाकी प्लॅनेट्स का नाही पडत, त्याचा आन्सर आपल्या केपलर्स लॉमध्ये मिळेल. पाहू पुढे काय आहे केपलर्स लॉ. ओके, सो न्यूटन with his theory of gravity mathematically derived Kepler's law. ओके, केपलरने फक्त मांडले पण डिराइव्ह न्यूटननेच केले. So in addition to this, Newton did groundbreaking work in several areas including light, त्याने ग्रॅव्हिटी सोबत लाईट, हीट, साऊंड अँड मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा ग्राउंड ब्रेकिंग काम केलेलं आहे. सो ही इन्व्हेंटेड अ न्यू ब्रांच ऑफ मॅथमॅटिक्स. त्याने नवीन ब्रांच मॅथमॅटिक्सची इन्व्हेंट केली, कॉल्ड ॲज द कॅल्क्युलस. त्याला आपण कॅल्क्युलस असं म्हणतो. अँड हॅज वाईड रेंजिंग ॲप्लिकेशन्स इन फिजिक्स. याचे ॲप्लिकेशन्स फिजिक्स आणि मॅथमॅटिक्समध्ये आहेत. ही वॉज द फर्स्ट सायंटिस्ट टू कन्स्ट्रक्ट अ रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप. फर्स्ट सायंटिस्ट होते रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप कन्स्ट्रक्ट करणारे. सो या काही मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत यांच्या इंट्रोडक्शनमधून. सो लेट्स मूव टू व्हॉट्स द सर्क्युलर मोशन अँड द सेंट्रिपिटल फोर्स. सो हे सुद्धा तुमच्या एक पॉईंट असेल तुमच्या आन्सरचं. सो सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स पाहूयात काय सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स. सो एक एक्सपेरिमेंट आहे, ट्राय दिस म्हणून. सो टाय अ स्टोन टू वन एंड ऑफ अ स्ट्रिंग. सो एक मोठी दोरी घ्या, त्याच्या एका टोकाला एक दगड बांधा. टेक द अदर हँड end in your hand and rotate the string so that the stone moves along the circle as shown in figure 1.2a. सो या प्रकारे गोल गोल फिरवा. आपण त्याला गोफर म्हणू शकतो. शेतामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये पक्ष्यांना, जे पक्षी असतात त्यांना हे करण्यासाठी गोफरचा उपयोग करतात. त्याला दगड बांधला असतो आणि ती जोरात फिरवतात अशी.
सो त्याला गोफन असं म्हटलं जाते. अशी अशी जोरदार फिरवतात त्याला गोफन असं म्हटलं जातं. सो आर यू अप्लाइंग एनी फोर्स ऑन द स्टोन? तुम्ही काही फोर्स अप्लाय करत आहात का स्टोनवर? अँड इन विच डिरेक्शन इज दिस फोर्स ॲक्टिंग? याचे काय आन्सर सांगा तुम्ही. हाऊ, हे प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. जर तुम्ही स्वतःला विचारले तरच तुमची जी माइंड असतो डेव्हलप होईल. हाऊ विल यू स्टॉप दिस फोर्स ॲक्टिंग फोर्स फ्रॉम ॲक्टिंग? व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द स्टोन? बघा, तुम्ही फोर्स अप्लाय करत आहात का? तर हो. इन विच डायरेक्शन? टुवर्ड द सेंटर ऑफ दॅट सर्कल. कोणता येस म्हणजे हा सर्कलच आहे ना, सर्क्युलर पाथ आहे, त्या त्याच्या डिरेक्शनने फोर्स अप्लाय करतात. ओके. अँड हाऊ विल स्टॉप दिस फोर्स फ्रॉम ॲक्टिंग? आणि जर तुम्हाला स्टॉप करायचं असेल, तुम्ही काय असाल, तुम्ही जो असं गोल गोल फिरवत आहे तो फोर्स स्टॉप करून द्याल ॲक्ट करायला, त्यामुळे थांबून जाईल. अँड व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द स्टोन? आणि स्टोनवर काय इफेक्ट होईल जर तुम्ही सडनली सोडून दिला तर? सो इट विल फ्लाय ऑफ. तो चाला जाईल कुठेतरी तुमच्या डिरेक्शनने, टॅन्जेन्शियली सोडसाल त्या डिरेक्शनला चाला जाईल. ओके, हे झाले तुम्ही आपल्या भाषेतले क्वेश्चन. आता आपण पुढे पाहू या क्वेश्चन्सची आन्सर्स कशी दिली आहेत. सो ॲज लॉंग ॲज वी आर होल्डिंग द स्ट्रिंग, जोपर्यंत आपण स्ट्रिंग धरून आहोत, वी आर पुलिंग द स्टोन टुवर्ड्स अस. आपण दगडाला आपल्यापर्यंत आपल्याकडे खेचत आहोत. दॅट इज टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल, त्या सर्कलच्या सेंटरला. अँड वी आर अप्लाइंग अ फोर्स टुवर्ड्स इट, आपण त्यावर फोर्स अप्लाय करतात. द फोर्स स्टॉप्स ॲक्टिंग इफ रिलीज द स्ट्रिंग. आणि जर आपण स्ट्रिंग रिलीज केली, फिरवते आणि रिलीज केली, तर अशा प्रकारे या डिरेक्शनने तो स्टोन फ्लाय ऑफ होईल. The stone will fly off along a straight line which is tangent to the circle at the position of the stone when the string is released. So या ठिकाणी आपण स्ट्रिंग रिलीज केली आहे, तर ही स्टोन रिलीज करण्याची, स्ट्रिंग रिलीज करण्याची पोझिशन झाली आणि या पोझिशनला एक टँजेन्शियल डिरेक्शनमध्ये तो स्टोन फ्लाय ऑफ होईल. हे झालं त्याचा आन्सर. सो बिकॉज दॅट इज द डिरेक्शन ऑफ इट्स व्हेलॉसिटी ॲट द इन्स्टंट ऑफ टाईम. आणि ती जी इन्स्टंट टाईमला जी व्हेलॉसिटी असेल, तर त्याची जे डिरेक्शन असेल त्या डिरेक्शनला त्याची व्हेलॉसिटी पण असेल त्या इन्स्टंट टाईमला. यू मे रिकॉल दॅट वी हॅव परफॉर्म अ सिमिलर ॲक्टिव्हिटी प्रिव्हियसली इन विच इज 5 रुपी कॉइन केप्ट ऑन अ रोटेटिंग सर्क्युलर डिस्क फ्लाइज ऑफ द डिस्क अलॉंग द टँजेंट टू द डिस्क. ओके, सो आपण एक एक्सपेरिमेंट केला आहे मागच्या काही स्टँडर्ड्समध्ये केला असेल. आता मला पण एक्झॅक्ट आठवत नाही कितीमध्ये होतं, कोणत्या स्टँडर्डला होता. जर तुम्ही केला असेल, तुम्हाला आठवत असेल, तुम्हाला एक आठवलं की एक रोटेटिंग डिस्क होती. एक आपण फ्लॉपी डिस्क तशी असते आपली सी डी ड्राईव्ह, सो कॉम्पॅक्ट डिस्क. सो तशी एक डिस्क घ्यायची आणि त्यावर 5 रुपी कॉईन घ्यायचा आणि ती डिस्क फिरवायची. तो जो कॉईन असेल एका सर्टन तो जो फ्रिक्शनल फोर्स असेल, तो फ्रिक्शनल फोर्स ओव्हरकम झाल्यानंतर एका सर्टन पॉईंटला टँजेन्शियली तो कॉईनसुद्धा अशा दगडाप्रमाणे फ्लाय ऑफ होऊन जाईल त्या डिस्कच्या. तो सुद्धा एक्सपेरिमेंट त्याच याच्यावर आधारला होता. So thus a force acts on any object moving along a circle and it is directed toward the center of the circle. This is called as centripetal force. आणि या फोर्सला जो फोर्स आपण अप्लाय करतो दगडावर आणि तो अलॉंग द डिरेक्शन ऑफ द सर्कल, अलॉंग द रेडियस ऑफ द सर्कल आहे, त्याची डिरेक्शन अलॉंग द रेडियस ऑफ द सर्कल आहे, त्याला आपण सेंट्रिपिटल फोर्स असं म्हणतो. सेंट्रिपिटल मीन्स सेंटर सेकिंग. ओके, so that is the object tries to go toward the center of the circle because of this force. या फोर्समुळे तो जो ऑब्जेक्ट असतो तो सर्कलच्या सेंटरला जाण्याचा प्रयत्न करतो. ओके, सो यू नो दॅट, आता त्या तुमचा क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. सो यू नो दॅट द मून विच इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ गोज राउंड इट इन अ डिफायनाइट ऑर्बिट. एका डिफरंट ऑर्बिटमध्ये तो आपल्या अर्थभोवती फिरतोय. द डिरेक्शन ऑफ मून the direction of the motion of the moon as well as its speed constantly changes during this motion. ओके, ते डिरेक्शन आहे मूनची आणि स्पीड आहे त्या मूनचा आपल्याभोवती रिव्हॉल्व करण्याचा, तो कॉन्स्टंटली चेंज होत असतो. सो डू यू थिंक सम फोर्स इज कॉन्स्टंटली ॲक्टिंग ऑन द मून? तुम्हाला असं वाटतं का एखादा कंटिन्युअसली एखादा फोर्स त्या मूनवर ॲक्ट होतोय? तो वाटायलाच हवं, म्हणजे ॲक्च्युली एक ॲक्ट होतोय. कोणता फोर्स ॲक्ट होतोय? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ ॲक्ट होतोय त्या मूनवर. अँड व्हॉट मस्ट बी द डिरेक्शन ऑफ दिस फोर्स? आणि या फोर्स डिरेक्शन काय आहे? त्या फोर्स डिरेक्शन टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ आहे. सो हाऊ वुड इट्स मोशन हॅव बीन इफ नो सच फोर्स ॲक्टेड ऑन इट? आणि जर अशा प्रकारचा जो फोर्स, जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स अर्थ मूनवर ॲक्ट करतोय, हा जर फोर्स नसता तर काय झालं असतं? काही नाही, तो जो मून आहे तो ऑर्बिट सोडून फ्लाय ऑफ होऊन गेला असतात. जशा प्रकारे दगड झाला टँजेन्शियली, तशाच प्रकारे मून पण फ्लाय ऑफ होऊन गेला असता.
Is that a simple answer? So do the other planets in the solar system revolve around the sun in a similar fashion? Yes, they revolve in a similar fashion. So is similar force acting on them? Yes, similar force is also acting on them. But that force is from the sun. It is directed toward the center of the sun. Okay, because overall all the planets are revolving around the sun. Sun is the center of the solar system. Okay, and then what must be its direction? As we have told, its direction will be towards the center of the sun. त्याची direction sunच्या centerला असेल. And from the above activity, example and questions, it is clear that for the moon to go around the earth, there must be a force which exerted on the moon, and this force must be exerted by the earth, which attract the moon towards itself. Similarly, the sun must be attracting the planets, including earth, towards itself. Okay, now let's bring the solar system in front of your eyes and think about it, that the sun is at the center of the solar system and all the planets are arranged around it. So if we consider the scenario of earth and the moon, then the force acting on the moon will be from earth, that is earth's gravitational force will act on the moon, and that moon will revolve around the sun in a particular orbit. And if we consider of like about the whole solar system, in which the sun is at the center and all the planets are revolving around the sun, then we will say that the force is acting on all the planets from the center of the earth, that is sun's gravitational force, and it will direct it toward the center of the sun, like that. So similarly, the sun must be attracting the planets and including the earth towards itself, like that. Okay, so this is all about the centripetal force, circular motion. Now the next is Kepler's law. What are the Kepler's law? So I think we should stop here, and all these the Kepler's laws and the above remaining part we will consider it in our second lecture. In our first lecture we have discussed about a little bit about gravitation, what is the gravitation, who discovered the gravitation, as well as what is the concept of the gravitation, how the Newton discovered the gravitation, and we have also seen about the force and the motion, and you have to recall the Newton's laws of motion. Please recall it, because after recalling you will get a broad idea about the gravitational force and the motion of the planets. So then we have also seen the introduction to scientists, that is the introduction with the Sir Isaac Newton, which is a very great scientist in his recent times, born in England, and he has proposed all his theory, all his research in his book Principia. He has derived the Kepler's law mathematically. He has invent the new branch of mathematics known as calculus. He was the first scientist to develop the reflecting telescope, like that. And after that we have also seen the circular motion and the centripetal force. Circular motion is that the main difference between circular motion and the centripetal force is that in the circular motion the object which is revolving in a circular motion, which is following the circular orbit, circular path, is not connected to its center, as like in centripetal force. In centripetal force, this object which is revolving in that particular orbit is attached to its center. Likewise, when we say that we are holding up that string in our one end of the string in our hand, and other end is tied up with the stone, and we are revolving it, we are acting a force on it, so it is connected to the center by means of any physical thing, physical object, physical string, physical connection, like that. So the main difference is that between the circular motion and the centripetal force. So then we have also seen is this similar force acts on the other planets as well as the moon and other planets. And what in case about the sun? In the solar system, the sun is at its center, so similar type of forces on the planets are exerted from the sun. So it was like that. So now we will stop here. So in the next lecture we will talk about Kepler's laws, then
Newton's universal law of gravitation, inverse square law, and all the other remaining things. So with the said, we'll stop here. Thank you.